एमटी साहब तुम्हाला कळतं का मराठीत बोललेलं? पत्र एमडी दिले, पत्र एमडी घेतलं आता मला मिळाले वर्षभर पुन्हा पुण्यावर एमडी एमडी कोण लागला काय नाही करायला. इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर सत्ताधारी आणि विरोधक समोरासमोर आल्याने आज मोठा गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी त्यांच्या धक्काबुक्की झाल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. छत्रपती कारखान्याच्या मतदार यादीवरून आज कार्यालय बंद ठेवण्याचा इशारा साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी दिला होता. यासाठी सकाळी विरोधक या ठिकाणी आले असता शेतकरी कृषी समिती आणि सत्ताधारी संचालक मंडळामध्ये आज अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. यावेळी संचालक मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. कारखान्यावरच सत्ताधारी संचालक मंडळ आणि विरोधकांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार घडला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र इथे पहिल्यांदाच अशा प्रकारचं तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. येथील मतदार याद्या निवडणूक प्राधिकरणाकडे दाखल करण्यात आलेल्या आहेत असं असताना मात्र याद्या दाखल करताना क्रियाशील आणि अक्रियाशील मतदारांबाबत शासनाने नुकताच घेतलेला निर्णय ग्राह्य धरून त्यानुसार मतदार यादी दाखल झाल्या पाहिजेत असा आग्रह छत्रपती कारखान्याचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांचा होता. असं असताना याकडे लक्ष दिलं गेलं नाहीये. जाचक यांनी कार्यकारी संचालकांना बाहेर बोलावून त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाला आणि विरोधक आणि सत्ताधारी संचालक एकमेकांच्या अंगावर धावून गेले. कारखान्याला ऊस घालणाऱ्या सभासदांचे हित बघायचे असेल तर अक्रियाशील सभासदांचा मुद्दा निकाली लावणं गरजेचं आहे, मात्र त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि यांना अशाच बिगर ऊस उत्पादक सभासदांना बरोबर घेऊन निवडणुका जिंकायच्यात असं यावेळी जाचक यांनी म्हटलंय. एमडी हे पद्धतशीर ते आता बोर्डाची मुदत संपलेली आहे. एमडी त्यांच्या सांगण्याने चालले सगळं आणि बोर्डाला कारण असा गोंधळ करायचा. आम्ही सगळे शांतरूपी मंडळ आहोत. कारखान्याचा मी माझी चेअरमन आहे, संस्थापैकी एक आहे आणि हे जाणूनबुजून चाललेले सहकार कायद्याला ह्यांना कायदा मानायचा, ह्यांना लोकशाही मानायची नाही. झोटिंग पद्धती यांनी चाललेलं आहे. कारखान्याची हा छत्रपती कारखाना जो प्रथम कारखाना होता या महाराष्ट्रामध्ये, त्या कारखान्याची वाट लावलेली. पुणे जिल्ह्यातल्या बँक यांना बोलल्या नाहीत, यांना महाराष्ट्र राज्य बँक बोलली नाही. यांनी सध्या बुलढाणा पसंती पैसे घेतले, सभासद एफआरपी अजून दिलेली नाही. कामगारांची प्रायव्हेट फंड ग्रॅच्युटी ही बॉम्बे, भीम्याची बॉम्बे, सगळीकडे कारखाना अपशी ठरलेला आहे. आणि आता काय जी मुदत संपली आहे संचालक मंडळाची, पूर्वी कोविड यांना पुढे मुदत मिळाली होती, परंतु आता नवीन एरियामध्ये कोविडनुसार मुदतवाढ संपलेली आधी जाणूनबुजून पाठवत नाहीये. जो कायदा गेले 50 वर्ष सहकारी संस्थांमध्ये आणि जो महाराष्ट्राच्या सर्व कारखान्यामध्ये, हा नियम काही छत्रपतीसाठी नाही, हा नियम सर्व महाराष्ट्रासाठी आणि तो सहकारातल्या सर्व सहकार वाचण्यासाठी होतंय. कसं यांनी ऊस घालायचे खासगी कारखानदाराला आणि इकडे ऊस न घालता माझा अधिकार घ्यायचा, सहकार बनता अभ्यास आणि खासगी बनता अभ्यास असा दोरी डाव आहे. तो डाव हे संचालक मंडळ करते, त्यामुळे हानू पाडण्यासाठी आमचं एकच म्हणणं आहे सर. तर विरोधकांनी केलेला आरोप पूर्णपणे चुकीचा असून नवीन कायद्यानुसार मतदार याद्या दाखल करण्यात आल्यात. विनाकारण कारखान्यावरती प्रेशर आणण्याचा आणि बदनामी करण्याचा प्रयत्न विरोधक करतायत असा आरोप संचालकांनी केलाय. एक ते पण संस्थापक चेअरमन जे आहेत कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत, साखर संघाचे माजी अध्यक्ष आहेत, एवढी सगळी पद भूषवलेली असताना आपल्या ह्या लक्ष्मीला आपण मदत केली पाहिजे का, अशा पद्धतीनं आपण अडचणी निर्माण केल्या पाहिजेत हे पण ठरवलं पाहिजे प्रत्येकाने. आणि अशा कोणत्याही चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी कामकाज केलं जात नाही. कारखान्याच्या कामकाजासाठी जे काही करावं लागतं एमडी असतील, संचालक असतील, ते मनापासून प्रयत्न करतात आणि कारखाना या चालू गाळप हंगामापासून इतर कारखान्याच्या तोडीतच चालणार आहे, त्याचं देखील या एक प्रकारचं हे दुःख हे दिसून येतं आहे आपल्याला या अशा या वागण्यातून. माझी ह्या सगळ्यांना विनंती आहे की कुठलीही गोष्ट करत असताना आपण चुकीच्या पद्धतीचा अवलंबन करू नये, अशी दमदाटी करू नये, अधिकाऱ्यांना वेटीस धरू नये. असं छत्रपतीत कधी घडलं नव्हतं, पण ही वेगळी प्रथा जर अशी पडायला लागली तर भविष्यात चांगले अधिकारी तुमच्याकडे येणं शक्य होणार नाही. आणि अशा चुकीच्या पद्धतीने पुन्हा आपण आपलेच लक्ष्मी अडचणीत आणायचं का हे ठरवलं पाहिजे.